महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी जगद्गुरु तुकोबा राय यांच्या साक्षीने स्वराज्याची निर्मिती केली. त्याचप्रमाणे पंढरीचा पांडुरंग आणि तुकोबा रायांचे नाव घेत चांगल्या विचारांचे सुराज्य निर्माण व्हावे याची अपेक्षा शरद क्रीडा सांस्कृतिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष लक्ष्मीकांत खाबिया यांनी व्यक्त केली. शरद क्रीडा व सांस्कृतिक प्रतिष्ठानातर्फे देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि संस्थेच्या रौप्य महोत्सवाचे निमित्त साधून कारागृहातील बंदीजनांसाठी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज राज्यस्तरीय अभंग व भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. नांदेड कारागृहातील बंदीजनांनी स्पर्धेत सहभाग नोंदवत सरली प्रीत सरले नाते नशिबात माझ्या काही लिहिले रे ऐकुनी वेणूचा नाद आणि कुठे शोधू तुला चक्रपाणी या रचना सादर केल्या. त्यावेळेस खाबिया यांनी बंदीजनांशी संवाद साधला. कारागृह अधीक्षक रवींद्र रावे, तुरुंग अधिकारी धीरज कुमार उतवे तसेच शरद क्रीडा आणि सांस्कृतिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि स्पर्धा प्रमुख लक्ष्मीकांत खाबिया, उपाध्यक्ष नंदकुमार बंड, हरिभक्ती पारायण अच्युत महाराज कुलकर्णी, ज्ञानेश्वर शिंदे, विश्वस्त विवेक थेटे, संगीत शिक्षक रवींद्र ढगे, संदीप राठोड, गोविंद हुंडेकर, डॉक्टर संदीप करंजकर आदी उपस्थित होते. गुन्हेगारीपासून दूर राहण्याची शपथ. नशिबात माझ्या काय लिहिले देवा, असे काय पाप केले म्हणून मी येथे आलो, असे काव्य सादर करून यापुढे निश्चितच सद्विचार आणि सद्मार्गावर चालण्याची ग्वाही देतो, असे प्रभाकर सोनटक्के हा बंदी म्हणाला. तर विलास शिंदे हा बंदी म्हणाला, भजन स्पर्धेमुळे कारागृहामध्ये भक्तीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून माझ्या मनात जे वाईट विचार घोळत होते ते विठूनामाच्या गजराने दूर झाले आहेत. अनावधानाने माझ्या हातून काही गुन्हे झाले, पण आता विठ्ठल नामाच्या साक्षीने गुन्हे करणार नाही, अशी शपथ संजय राठोड यांनी घेतली.